हॅलो मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे एव्हरीवन इज ब्युटिफुल या चॅनल मध्ये। हॅलो मैत्रिणींनो, मी सुंदर अशी सहावारी साडीची नऊवारी साडी इथे नेसलेली आहे। सुंदर अशी काठ पदर पैठणी साडी मी इथे घेतलेली आहे, त्यामुळे हा लुक जास्त छान दिसतोय। तर हा लुक मी कसा केलाय जर तुम्हाला पाहायचं असेल तर मी खाली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देते, नक्की जाऊन पहा। तर आता इथे आपल्याला शोल्डर वरची आणि मागची काष्टाची पिन आपल्याला इथे काढायची आहे। कशासाठी तर आपल्याला वॉशरूमला जायचंय त्यासाठी, आणि पटकन साडी नेसायची कशी हे पण मी व्हिडिओ मध्ये दाखवणार आहे। तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा। तर मैत्रिणींनो, आपल्याला शोल्डरची पिन आपण पहिल्यांदा काढू आणि ती पिन काढल्यानंतर तशीच परत लावू, जेणेकरून आपल्या शोल्डर प्लेट्स हलणार नाही। त्यामुळे शोल्डर प्लेट्सला सिक्युअर करून ठेवू पेन ती। त्याच्यानंतर आपल्याला पायाची एक गुंडाळू केलेली असते, रोल केलेला असतो, तो काढायचा आहे। आणि आपल्याला राईट शोल्डरवर म्हणजे पदर आपला लेफ्ट शोल्डरवर असतो, त्याच्या अपोजिट शोल्डरवर आपल्याला पदर असा नुसता ठेवायचा आहे। आपला एक पाय इथे मोकळा झालेला आहे। बघा आपल्याला मी कसा ठेवलेला आहे, मी शोल्डरवर हात घालून शोल्डरवर ठेवलेला आहे, अपोजिट शोल्डरवर पदर हा। आणि आता आपल्याला दुसरा पाय मोकळा करायचा आहे। तर यासाठी आपल्याला मागची सेफ्टी पिन काढायची आहे। मागे आपण एक जी मोठी सेफ्टी पिन लावतो ती काढायची आहे। आणि आता डाव्या पायाची गुंडाळू म्हणजे रोल जो केलेला असतो तो काढायचा आहे। तो रोल ओपन करायचा आहे आणि तो रोल ओपन केल्यानंतर तिथल्या तिथेच आपल्याला टक करायचं आहे कमरेवर। हे आपण जस्ट थोड्या वेळासाठी टक करतोय। हे बघा आता आपले दोन्ही पाय रिकामे झालेले आहेत। यू कॅन यूज वॉशरूम नाव। येस, वॉशरूम यूज केल्यानंतर यू फील व्हेरी गुड। अँड देन आपल्याला त्या साडी परत कशी ड्रेप करायची हे सांगणार आहे। आता लेफ्ट लेग रोल केलेला आहे आपण, आणि मागच्या मागे रोल केल्यानंतर जे आपण निऱ्या काढल्या होत्या त्या निऱ्यांना सेफ्टी पिन आपण लावली होती किंवा लावायची आहे काढतानाच। मग आता आपल्याला ते बरोबर आतमध्ये टाकता येणार आहे, किंवा बरोबर जिथे पिन लावली होती तो भाग आपल्याला आतमध्ये टाकायचा आहे सेफ्टी पिन काढून। सेफ्टी पिन सिक्युअर नाही करायची, आताच सांगणार आहे तुम्हाला कधी करायची। आता आपला लेफ्ट लेग कव्हर झालेला आहे। येस, त्याच्यानंतर आता आपल्याला राईट लेग कव्हर करायचा आहे। जी गुंडाळी काढली होती ती गुंडाळी परत म्हणजे राईट लेगला परत साडी गुंडाळा आणि लेफ्ट शोल्डरवर पदर सिक्युअर करा। येस, आता शोल्डर पिन काढू आपण आणि शोल्डरवर पदर सिक्युअर करू, आणि आतली प्लीट्स आपण मागे घेऊन काष्ट्याला आणि प्लीट्सला सेफ्टी पिननी मोठ्या सेफ्टी पिननी सिक्युअर करू। येस, आता आपली साडी नेसून लवकर झालेली आहे। बघा इथे मैत्रिणींनो, आपली साडी नेसून झालेली आहे। वॉशरूम वरून आल्यानंतर जसेच तशी आपण साडी नेसलेली आहे। साडी नेसणं ही खूप सोपी आहे। तुम्हाला पहिल्यापासून साडी कशी नेसायची हे जर हवं असेल तर खाली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे। आणि वॉशरूम मध्ये गेल्यानंतर किंवा वॉशरूम मधून आल्यानंतर साडी कशी नेसायची हे पण मी इथे सांगितलेली आहे। मैत्रिणींनो, आहे ना युजफुल व्हिडिओ? तर नक्की कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला। व्हिडिओ लाईक करा, आणि अशाच जर तुम्ही मैत्रिणी सगळ्या मिळून साडी नेसणार असाल तर त्यांना व्हिडिओ फॉरवर्ड करा, म्हणजे त्यांनाही हा व्हिडिओ उपयोगात येईल। तर मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा मला। थँक्यू सो मच, सर्वांचे आभार हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्याबद्दल आणि शेअर केल्याबद्दल पण धन्यवाद। थँक्यू सो मच, बाय बाय, मिस यू, लव।